उकडून घेतलेली कैरी, साल काढलेला आहे आणि ती अशी कुकरला वाफवून घेतलेली आहे। हा गूळ आहे किसून घेतलेला आणि कैरीचा मुख्य जो महत्त्वाचा घटक आहे ते मिरीपूड आणि वेलची आणि जरासा गोड पदार्थात घालतो म्हणून मीठ आणि पाणी। शिजवून घेतलेली कैरी आणि गूळ मिक्सरला वाटून घेऊया, त्याचा एक पल्प तयार करून घेऊया। हा पण असा पल्प करून आणलेला आहे मिक्सरच्या भांड्यातून। अर्धी वाटी जर पल्प असेल तर त्याच्या 1.5 पट किंवा 2 पट पाणी घालायचं। पन्ह्याची रेसिपी तयार आहे। तुम्ही सगळ्यांनी नक्की घरी करून बघा।